नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुरुत्वाकर्षण हे प्रकरण आपलं सुरू होतं. या प्रकरणामध्ये आपण सिद्धांत पाहिला होता, गुरुत्वीय आकर्षणाचा सिद्धांत जो न्यूटनने दिला होता. केपलरचे 3 नियम पाहिले, गुरुत्वीय त्वरण त्याची किंमत कशी काढायची हे देखील आपण पाहिलं होतं. आणि नंतर मुक्त वेग काय असतो, मुक्त वेग कसा आपण त्याचं ते सूत्र तयार करतो हेही पाहिलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाब्दिक उदाहरणं सोडवणार आहोत. शाब्दिक उदाहरणं म्हणजे काय, एक प्रश्न दिलेला असेल, त्या प्रश्नामध्ये तुम्हाला त्यातून किमती शोधायच्यात आणि ते शोधून नंतर तुम्हाला सूत्रामध्ये ठेवून उत्तर काढायचं. तर मी आता फक्त एकच उदाहरण देणार आहे. या एका उदाहरणामुळे तुमचे सगळे उदाहरणं क्लिअर होतील. तर एक उदाहरण काय असेल तर पहा, पहिलं, पृथ्वी व चंद्र. प्रश्न आहे, पृथ्वी व चंद्र यांची वस्तुमाने अनुक्रमे काय आहे, 6 × 1024 किलोग्रॅम व 7.4 × 1022 किलोग्रॅम. ठीक आहे. आता त्यांची वस्तुमाने दिली. आता तुम्हाला माहित असेल सूत्र काय होतं न्यूटनच्या गुरुत्वीय आकर्षणाचा सिद्धांत. तर F बरोबर gmm छेद r चा वर्ग किंवा आपण d चा वर्ग लिहित होतो. तर आता इथं 2 वस्तुमाने दिलेली आहेत. मग आपण काय करूयात, पहिलं वस्तुमान पृथ्वीचं त्याला म्हणूयात m. तर m बरोबर काय आलेलं आहे, m बरोबर आलेलं आहे 6 × 1024 kg. त्यानंतर आपल्याला दिलेला आहे वस्तुमान चंद्राचा. आता पृथ्वीला आपण m म्हटलं, मग चंद्राला आपण छोटा m म्हणूयात. छोटा m काय झाला, 7.4 × 1022 किलोग्रॅम. त्यानंतर त्या दोन्हींमधील अंतर 3.84 × 10⁵ पण किलोमीटर आहे. मग त्यांचं अंतर समजा मी r म्हटलं, तर r काय झाला, r बरोबर 3.84 × 10⁵ किलोमीटर आहे ते. मग किलोमीटरला आपल्याला काय कन्वर्ट करावं लागेल, ते मीटर मध्ये. तर मीटर मध्ये कन्वर्ट करताना आपल्याला काय करायला लागेल, किलोसाठी बघा आता मी काय लिहितोय, किलोसाठी आपल्याला 1000 लिहावं लागतं. तर जाऊन ते काय होतं, मीटर. मग आपण एक काम करूयात, 1000 न लिहिता मी लिहिलं 10⁻⁰, तरी सुद्धा ते 1000च राहणार आहे. मग 5 आणि 3 आपल्याला माहिती आहे, 10च्या डोक्यावर काही आणि 10च्या डोक्यावर दुसरं काही, तर या दोघांची काय होते, बेरीज, यांचा गुणाकार असेल. तर मग हे काय झालं, 3.84 × 10⁸ मीटर. आणि तुम्हाला काय काढायचंय, त्या दोन्हींमधील गुरुत्वीय बल काढायचंय. म्हणजे तुम्हाला काय काढायचंय, F. आणि F चं सूत्र तुम्हाला माहिती आहे, F बरोबर gmm छेद r चा वर्ग. त्यांनी दिलेला आहे, g ची किंमत काय दिलेली आहे, ठेवायची सरळ. g ची किंमत दिली 6.7 × 10⁻11 गुणिले m. m किती आहे, 6 × 10⁻24 6 × 10⁻24 गुणिले छोटा m किती आहे, 7.4 × 10⁻22 भागिले काय, r चा वर्ग. r ची किंमत किती आपल्याकडे, 3.84 × 10⁸ कंसाचा काय वर्ग. आता इथपर्यंत आपण आलो. आता काय करायचं, आपल्याला हे सगळं सोडवायचंय. हे सिंपल वेने सोडूयात आपण, जास्त कॅल्क्युलेशन्स नाहीयेत. पहा, 6.7 गुणिले 6 गुणिले 7.4 गुणिले, आता काय राहिलं बघा, 10⁻11 गुणिले 10⁻24 आणि 10⁻22. ठीक आहे. भागिले 3.84 गुणिले 10चा काय 8 दुने 16 होतील. आता 3.84 चा काय होणार आहे, वर्ग होणार आहे. कारण वर्ग होते, वर्ग दोघांना देऊन टाकले. 3.84 चा वर्ग झाला आणि 10⁸ त्याचा वर्ग म्हणजे 10⁻16. आता पहा, तुम्हाला हा पार्ट काय करायचा, सेपरेटली सॉल्व्ह करून घ्यायचा. आता तुम्हाला माहिती आहे सगळ्यांमध्ये काय गुणाकार आहे, आणि गुणाकार असेल तर आपण काय करतो, सगळ्यांची बेरीज करतो आणि यांचा सगळ्यांचा गुणाकार जर तुम्ही केला तर तुम्हाला तो मिळणार किती आहे, तर 297.48 मिळणार आहे. 297.48 यांचा गुणाकार, सिंपल गुणाकार आहे तो. हा गुणाकार तुम्हाला एवढा मिळाला. आणि आता इथे काय मिळालं, इथे मिळालं बघा, -11 अधिक 24. -11 अधिक 24 13 मिळतील. आणि 13 आणि 22 किती मिळाले तुम्हाला, तर ते मिळाले 35. ठीक आहे. भागिले 3.84 चा वर्ग, तर तो मिळतो 14.74 गुणिले 14.74 गुणिले 10⁻16. इथपर्यंत आलात. आता यापुढे
तुम्हाला काय करायचं, हा पॉइंट 1 ने इकडे शिफ्ट करायचा आहे. का करायचा आहे? पॉइंट इथं 2 नंतर नाही, इकडे 3 नंतर आहे. तुम्ही याला 3 नंतर न केलं तरी चालेल, पण सोपं करायचं असेल तर मी काय करतो, हा जो इथला एक पॉइंट आहे तो 1 ने इकडे शिफ्ट करतो, 2 मध्ये पॉइंट्स मिळतील. तुम्ही इथून मिळालं काय बघा, 29.48 गुणिले 1 ने इकडे शिफ्ट केला म्हणजे गुणिले काय झाला, 10 झाला. आणि त्याच्या डोक्यावर 1 असतो म्हणजे 10च्या डोक्यावर 1 गुणिले 10च्या डोक्यावर 35. तर इथं किती मिळाले, 10च्या डोक्यावर 36. तर इथं मिळालं तुम्हाला 10चा 36वा घात भागिले 14.74 गुणिले 10चा 16वा घात. ठीक आहे, आपण आता इथपर्यंत आलो. आता तुम्हाला सूत्र माहिती आहे, सूत्रात तुम्ही किमती टाकल्या, तुम्ही इथपर्यंत आला. आता पहा 14.74 न सोडवता उत्तर कसं काढायचं, तर तुम्हाला माहिती आहे 14.74 म्हणजे जवळपास आपण लिहू शकतो 15, जवळपास 15. त्यानंतर मग 29.48 म्हणजे किती लिहू शकतो आपण, 30. म्हणजे जर इथं 30 आला, इकडे 15 आला, 15 एके 15, 15 दुने 30 म्हणजे उत्तर काय आलं 2. आता राहिलं यांचा भाग. जर भागाकार 10च्या डोक्यावर काहीतरी असेल तर त्यांचा काय करतो आपण, त्यांची वजाबाकी करून घेतो. म्हणजेच गुणिले 10च्या डोक्यावर इथं 36 वजा काय 16. म्हणजेच तुम्हाला F याची किंमत काय मिळाली, 10च्या डोक्यावर 20. आणि पुढे आपण कशात लिहितो, न्यूटन मध्ये उत्तर लिहितो. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला भरपूर उदाहरणं आहेत तुमच्या पुस्तकामध्ये, ते सोडवायचे आहेत. काय काय केलं पहा, तुमच्या प्रश्नामध्ये तुम्हाला 2 वस्तुमाने दिलेली होती, एक पृथ्वीचं दिलं होतं, एक चंद्राचं. त्यांच्यामधील अंतर सुद्धा दिलं होतं, पण अंतर दिलं होतं किलोमीटर मध्ये. मग किलोमीटरला आपण घेतलं मीटर मध्ये. म्हणजेच काय केलं, 10च्या डोक्यावर 3 ठेवले. इथं 10च्या डोक्यावर 5 होतेच, 5 आणि 3 किती झाले, 8 झाले. ठीक आहे, मग तुम्हाला काढायचं गुरुत्वीय बल. न्यूटनने सिद्धांत देऊन ठेवलं होतं आणि त्याचं सूत्र काय होतं, F बरोबर Gmm/r². जी ची किंमत तुमच्याकडे आहे, मोठ्या M म्हणजे पृथ्वीचे वस्तुमान आहे, तुम्हाला चंद्राचं वस्तुमान माहिती आहे, त्यांच्यातील अंतर माहिती, त्यांचा वर्ग केला. 10च्या डोक्यावरचा जो पार्ट आहे तो सेपरेट सोडवला, उरलेला गुणाकार करून घेतला, तो इथे लिहिला, त्याचा वर्ग केला, तो इथे लिहिला. आता इथे काय केलं, इथं 3 नंतर न पॉइंट होते, मी त्याला सोपं करण्यासाठी 2 नंतर घेतले. मग मी 1 ने पॉइंट शिफ्ट केला, तर इथे गुणिले 10 होतो. मग गुणिले 10 म्हणजे 10च्या डोक्यावर 1 असतो, गुणिले 10च्या डोक्यावर 35 म्हणजे झाले 10च्या डोक्यावर 36. आता एवढं सगळं घेतलं सोडून. आता सोडवून झालं, खाली 14.74 म्हणजे त्याला आपण जवळपास म्हणू शकतो 15 आणि 29.48 ला म्हणू शकतो 30. मग वरती 30 खाली 15, 15 एके 15, 15 दुने 30 म्हणजे आलं 2 गुणिले, आता यांचं राहिले 36 वजा 16 ते किती आलं, 20 आलं. तर अशा प्रकारे तुम्ही शाब्दिक उदाहरणं सोडवू शकता. जर काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्स मध्ये मला कमेंट करून विचारू शकता. आता हे उदाहरण झाल्यानंतर मी गुरुत्वाकर्षण हे प्रकरण झाले असं जाहीर करतो. ठीक आहे, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.